अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। हापूस प्रेमींसाठी आनंदाची बातमी, देवगडचा हापूस आता मुंबईला रवाना झालाय। प्रसिद्ध आंबा व्यापारी मिलेश बांदकर यांच्या बागेतील यावर्षीची पहिली पेटी मुंबईला रवाना झाली आहे। विजयदुर्ग येथील रामेश्वर घरीवाडी येथील प्रसिद्ध आंबा व्यापारी मिलेश बांदकर यांची यावर्षीची पहिली 6 डझनची हापूस आंब्याची पेटी मुंबईतील वाशी मार्केटला रवाना झाली। हापूस आंब्याला जागतिक स्तरावर पोहोचवणारे मिलेश बांदकर बंधूंनी दीपावलीच्या शुभ मुहूर्तावर हापूस आंब्याची पहिली पेटी मुंबईला पाठवली आहे। ऑगस्ट ते सप्टेंबर काळात त्यांच्या आंबा कलम बागेत मोहर आला होता। हा मोहर त्यांनी मेहनत करून वाचवला। या काळात पाऊस होऊन सुद्धा कोणतीही झाडाला छप्पर न करता त्यांनी आलेला आंबा मोहर वाचवलाय। त्यांच्या बागेत 4 पेट्या आंबा अजून असून पुढील आठवड्यातच हा आंबा मुंबई वाशी इथं रवाना होणार असल्याचं मिलेश बांदकर यांनी सांगितलंय। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।